स्वादिष्टमध्ये मी भारती आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते। मी तुम्हाला आता दाखवणार आहे अगदी मस्त झणझणीत चमचमीत अशी चिकन दम बिर्याणी। आता त्यासाठी लागणारे साहित्य, हे मी बासमती तांदूळ घेतले आहेत, हे बिर्याणी बासमती आहेत, मी अर्धा किलो घेतले आहेत। अर्धा किलो चिकनला मी छानपैकी आलं लसूण कोथिंबीर आणि पुदिना हे टाकून त्याची चटणी लावली आहे आणि दही टाकलं आहे मी 150 ग्राम। अर्धा किलो चिकनसाठी आपल्याला 150 ग्राम दही पाहिजे, दही लावलं आहे आणि थोडीशी हळद टाकली आहे आणि छानपैकी हे मी मॅरिनेट करून घेतलं आहे आणि ते 1 तासासाठी मी ठेवलं होतं मुरत। आता हा आपल्याला बिर्याणीसाठी फोडणीसाठी कांदा हवा आहे ग्रेव्ही बनवण्यासाठी आणि हा मी अर्धा किलो कांदा घेतला आहे बारीक चिरून आणि 3 टोमॅटो घेतलेत बारीक चिरून। आपल्याला ती बिर्याणीची ग्रेव्ही छान होते त्याने। आणि मी हा ब्राऊन कलरचा कांदा आपल्याला वरून जो कुरकुरीत तळून टाकायचा आहे त्यासाठी मी 150 ग्राम कांदा घेतला आहे लांबडा लांबडा कापून असा। मीठ, मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर, हे शाही जिरं घेतलं आहे 2 चमचे, 3 मी तेजपत्त्याची पानं घेतले आहेत, 5-6 काळ्या मिऱ्या घेतल्या आहेत, एक मी थोडासा दालचिनीचा तुकडा घेतला आहे, एक चक्री फूल घेतलं आहे, एक मसाला वेलची घेतली आणि 3 फक्त मी लवंगा घेतल्या आहेत। फोडणीसाठी तेल आणि हा शाही एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला आहे, तो तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता। आणि आपल्याला आता या बिर्याणीच्या तांदळामध्ये जो भात आपल्याला शिजून घ्यायचा आहे बिर्याणी तांदळाचा त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आम्ही लिंबू घेतलं आहे। आता आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम हा जो बासमती तांदूळ मी घेतला होता अर्धा किलो तो मी 10-15 मिनटं फक्त असं धुवून ठेवला होता या पातेल्यामध्ये आणि गरम पाणी करत ठेवलं आहे मी त्याच्यामध्ये। आता तो आपल्याला 80% अर्धा कच्चा असा शिजवून घ्यायचा आहे। तर मी त्यात आता हे गरम पाणी माझं उकळलेलं आहे त्याच्यामध्ये मी आता हा भात शिजवून घेते। हे बघा आता आपला हा उकळी आलेला याच्यामध्ये थोडी थोडी पाण्याला उकळी येते। आता त्यात मी थोडा लिंबू रस टाकते। लिंबू रस ह्यासाठी टाकायचा की आपले हे तांदूळ जुने असतात, आपण कधी आणून ठेवलेले असतात घरात आणि मग त्यांचा रंग थोडा पिवळा होतो आणि लिंबू रस टाकल्याने काय होतं आपला तांदळाचा रंग सफेदच राहतो। आणि आपल्याला थोडंसं त्याच्यात तेल टाकायचं आहे, तेल थोडंसं टाकते मी 1 चमचा अंदाजाने। तेल टाकल्याने काय होतं आपला भात हा सुटसुटीत राहतो आणि बिर्याणी पण अगदी छान सुटसुटीत होते। छानपैकी व्यवस्थित ढवळून घेऊया आणि याला आपल्याला अगदी 70 ते 80% शिजवायचं आहे, जास्त शिजवून घ्यायचा नाही आहे। आता आपण त्याला 10 मिनटं लागतील, 10 मिनटात आपला भात छान शिजून होईल। हा बघा हा आता आपला तांदूळ 70% अर्धा कच्चा असं म्हणतो ना तसा आपला शिजला आहे। दोन्ही बाजूनी शिजतो आणि मध्ये कच्चा असतो आणि आपल्याला अशा स्थितीत त्याला आता आपल्याला एका चाळणीत गाळून घ्यायचं आहे। मी आता ते तांदूळ गाळून घेते। आता आपल्याला हा असा गाळून घेऊन थोडंसं पाणी त्याचं नितळत ठेवायचं आपल्याला। आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो मी लांबडा लांबडा कांदा चिरून घेतला होता, ज्यावेळेला आपल्याला बिर्याणी दमला ठेवायची असते त्यावेळेला हा कांदा छानपैकी कुरकुरीत करून ब्राऊन करून जर आपण टाकला तर आपली बिर्याणी खूप छान आणि टेस्टी होते। त्यासाठी मी हा कांदा ब्राऊन करून घेते। हा छानपैकी आपल्याला ब्राऊन करून घ्यायचा आहे। जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, म्हणजे तुम्हाला काय होईल माझ्या नवनवीन रेसिपी मी आठवड्याला 2 रेसिपी तर टाकते त्या तुम्हाला सगळ्यात अगोदर बघायला मिळतील। बघा आता आपला हा कांदा छान एकदम ब्राऊन झाला आहे। आता आपण तो काढून घेऊया।
चला तर आता आपण चिकन दम बिर्याणीला करायला सुरुवात करूया। सर्वप्रथम आपल्याला हे तेल घ्यायचं आहे। मी हे तेल कांदा जे तळलेला आहे ना त्यातलंच मी तेल घेणार आहे आणि तेल आपल्याला थोडं जास्तच लागणार आहे। आता सगळ्यात अगोदर आपल्याला ही तेजपत्त्याची पानं टाकायची आहेत। थोडासा दालचिनीचा तुकडा घेतला आहे मी, ही चक्री फूल, काळी मिरी, 5-6 काळ्या मिऱ्या घेतल्या आहेत, मी 3च फक्त लवंग घेतले आहेत, ही मसाला वेलची आहे आणि आपल्याला शाई जिरं टाकायचं आहे। हे मी 1 चमचा शाई जिरं घेतलं आहे। तर कांदा टाकूया। हा आपला ग्रेव्हीसाठी कांदा आहे। तर आपल्याला हा छान काळा करायचा नाही आहे, फक्त त्याचा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे। व्यवस्थित परतून घेऊया आपण ह्याला। आता आपला कांदा आता हा गोल्डन ब्राऊन कलरवर आला आहे। आता आपण त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकूया। मी मीडियम साईजचे 3 टमाटे घेतले होते। आता मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे 2 चमचे, सगळे टाकते मी। आता नॉर्मल चमचा आहे त्याने 2 चमचे घ्यायचे आहे। ही लाल मिरची पावडर आहे। अर्धा किलोला आपल्याला 2 चमचे खूप होते, कारण जो आपण बिर्याणी मसाला घेणार आहे त्याच्यात पण तिखटपणा असणार आहे, म्हणून 2 चमचेच घ्यायचे। पण तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता। हे पण आपण व्यवस्थित अगदी एकजीव होईपर्यंत परतून घेऊया। आपण काय करूया, 2-3 मिनटं झाकण ठेवूया आणि ती ग्रेव्ही शिजू देऊया, म्हणजे आपली ग्रेव्ही पटकन शिजेल। हे बघा आता आपलं हे छान तेल सुटलं आहे आणि तेल सुटला ना की आपण समजायचं की आपला मसाला छानपैकी आतमध्ये शिजला आहे। आता याच्यामध्ये आपण 2 चमचे बिर्याणी मसाला टाकूया। अर्धा किलोला आपण हा 2 चमचे बिर्याणी मसाला टाकायचा आहे, जास्त टाकू नका नाही तर मग तिखट होईल। आता आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकूया। आता मी चिकनमध्ये तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, पुदिना, दही आणि हळद मी टाकून 1 तास मॅरिनेट करून ठेवलं होतं। छान व्यवस्थित आपण असं परतून घेऊया, एकजीव होऊ दे आतमध्ये। चवीनुसार मीठ टाकूया आपण त्याच्यामध्ये। हे सुद्धा आपण व्यवस्थित असं ढवळून घेऊया आतमध्ये आणि ह्याला आपल्याला अगदी मीडियम आचेवर 10 मिनटं चिकन आपल्याला शिजून घ्यायचं आहे। 10 मिनटात चिकन व्यवस्थित शिजेल। झाकण लावून आपण 10 मिनटं शिजूया आणि 10 मिनटात आपण वाट बघूया। हे बघा छान आपली ग्रेव्ही शिजली आहे, व्यवस्थित एकजीव झाली आहे। आता आपण याच्यामध्ये आपला पूर्णपणे जो बासमती राईस आहे ना तो आपण याच्यामध्ये, जो शिजून घेतलेला भात आहे तो आपण याच्यामध्ये टाकून छान मंद आचेवर ठेवून दम द्यायला ठेवूया। आता आपल्याला कसं आहे, चिकन बिर्याणीचा आपल्याला दम देण्यासाठी थर लावायचा आहे। आता काय आहे, आपली चिकन हे फक्त अर्धा किलो आहे, मग अर्धा किलोसाठी डबल टिबल थर काय लागत नाही। आणि ही मी फक्त आमच्या 4 माणसांसाठी बिर्याणी बनवली आहे, 4 माणसांसाठी खूप होते, मग मी फक्त 1च थर लावणार आहे। आपण आता कांदा टाकूया।
आपण छान कुरकुरीत केलेला कांदा आहे. अतिशय सुंदर चव लागते या कांद्याने. आता मी 2 बटाटे मी अशी फ्राय करून घेतली आहेत. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवी असली तर तुम्ही टाका, पण आम्हाला अगदी आवडतात माझ्या मुलांना वगैरे ही बटाटी, म्हणून मी नेहमी आवर्जून सगळ्या बिर्याणीमध्ये अशी बटाटी तळून टाकते. मटन बिर्याणी, अंडा बिर्याणी, चिकन बिर्याणी, त्यात मी सगळ्यामध्ये अशी टाकते. आम्ही फास्ट गॅसवर तवा ठेवला होता. मी तवा फास्ट गॅसवर अगदी कडकडीत तापून घेतला आहे आणि आता मी गॅस पूर्णपणे स्लो केला आहे. आणि आपल्याला स्लो गॅसवरच बिर्याणी करायची आहे. दम बिर्याणी स्लो गॅसवरच करायची असते. आता आपण त्याच्यावरती 2 चिमचे आपलं गावठी जे तूप असतं देशी घी ते आपण टाकूया. त्याने थोडं बिर्याणीला त्याहीपेक्षा जास्त चव येईल. 2 चमचेच टाकलं आहे मी. आणि आता आपण त्याच्यावर हे झाकण ठेवून त्याला जास्तीत जास्त 20 मिनटं ठेवायचं आहे. कुठूनही आपली याच्यातून हवा पास व्हायला नाही पाहिजे. आणि माझे याच फ्रायपॅनचं झाकण आहे, तरी पण मी माझ्या मालवणी भाषेत मी माझा एक असं वजन म्हणून एक कोयता ठेवते. आणि मंद गॅसवर आपण त्याला 15 ते 20 मिनटं दम द्यायचं आहे. आपली 20 मिनटं झाली आहेत. मी आता हे दम करत ठेवलेली बिर्याणी उतरवते. गरम झालं आहे खाण्यासाठी. आता आपली बिर्याणी तयार.